हे मरे आमचे गोंयान टुरिस्ट येयले महाराष्ट्राचे भुरगे 105 जण 7 जणांचो ग्रुप आहो. हे भुरगे महाराष्ट्रात भोवपाक गेले गोंयान आणि तांकां गोंय बिचार कोण कोण मिळाला तुम्हाला बीचवरती? कोण मिळाला? टॅटोवाला. लोकेशन कुठली होती? पोलीस चौकीच्या समोर ट्रॅफिक सेलच्या वर. आणि काय म्हटलं त्यांनी? टॅटो काढूया. आणि तुम्ही काय विचारलं? इंच टेम्पररीचे आणि 50 रुपये इंच परमनंट. परमनंट टॅटोचे 50 रुपये इंच आणि टेम्पररी टॅटोचे. टेम्पररीचे. ओके ओके. तुम्ही टॅटो काढून घेतले. दाखवा जरा टॅटो दाखवा. आता किती घेतले पैसे टॅटोचे? 2500 इंच. 2,500 रुपये टेम्पररी टॅटो. जरा जरा जवळ जवळ जवळ. 2,500 रुपये घेतले, दोघांचे 5,000 रुपये घेतले. दोन्ही टॅटोचे 5,000 घेतले आहे. ओके. आणि काय भांडण म्हणून करायला आले ग्रुप आला? नाही म्हणे, जर पैसे नाही नाही पैसे दिले तर दिले भाषा त्यांची असं रफ कर. मोबाईल ओके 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 ओके. जरा कोणाला जीपे मला जरा त्याचं दाखवा. नाव काय ते दाखवा. हे आमच्या गोंयान चालला स्कॅम. गोंयकारांचे ना ते आणि म्हणता आम्ही आणि परत गोंयान येऊचे ना. ते म्हणता आम्ही आणि परत गोंयान येऊचे ना. गोंयान लूटमार चालल्या वयता. ते म्हणता खातात आमकां हे टॅटोवाले हे ते. आणि ते सांगता आम्ही गोंयकार म्हणून. त्याचे जीपे मारला पळय, ट्रान्झॅक्शन झाला ते नाव पळय. कोण रे दाखव. काय नाव आहे? नाव वाचून सांगा. कुमार भीमप्पा लमानी. कुमार भीमप्पा लमानी. कुमार दाखव जरा दाखव. ये स्कॅनर पे हे कुमार राठोड. कुमार लमाणी हो बाई. भीमप्पा लमाणी. आणि दुसरा कोण? कुमार राठोड. हे टेम्पररी टॅटूचे जर इतले पैसे 5-5 हजार रुपया जाल्यार बरं आम्ही बजेट पण सांगितलं ना का 250-300 पर्यंत समजा ठीक आहे. तेच बोलले का तेवढ्यापर्यंत. हे टेम्पररी टॅटूचे 5-5 हजार घेतल्या. लूट मार त्याका मारून त्याका दादागिरी. तुम्ही पैसे दिनाल्यार तुमका हे ते हे कितें चालला गोंयकार? ते तुम्ही आणि येणार गोंयात? तुमचा काय विचार? असं राहतं एवढं स्कॅम असलं कोण गोव्यात आपण एन्जॉय करायचं ना. मातशे हेंका लवमाण्यांक कोण तांकां मातशे कितें तरी गव्हर्मेंटाक हे टुरिझम काबारातले आमच्या गोंयकार सोंपताले. कितें तरी गव्हर्मेंटान कितें तरी हेंचेर एक्शन घेवपाची.